नमस्कार विद्यार्थ्यांनो, शिक्षकांनो आणि पालकांनो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण काय घेणार आहे तर तिसरीमधला सेन्सरी ऑर्गन या पाठाबद्दल बघणार आहोत. तर सेन्सरी ऑर्गन म्हणजेच काय? ज्ञानेंद्रिये. आता ज्ञानेंद्रिये हे कोणते ज्ञानेंद्रिये आहे, त्याचे कोऑर्डिनेशन कसे होते ह्याच्याबद्दल आपण या पाठामध्ये बघणार आहे. त्या व्यतिरिक्त डिसेबल म्हणजेच काय? अपंग लोकांमध्ये काय काय त्यांना प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रॉब्लेम्सला ते कसे फेस करतात आणि त्या प्रॉब्लेम्सचे ते निराकरण कसे करू शकतात, टेक्नॉलॉजीचा वापर कसे करू शकतात ह्याच्याबद्दलही काही माहिती आपण घेणार आहे. तर आता यामध्ये विद्यार्थ्यांना काय समजणार आहे? तर विद्यार्थ्यांना समजणार आहे की डिसेबल लोकांना त्यांनी कशी मदत केली पाहिजे, किंवा आपल्या बॉडीचे कोऑर्डिनेशन चांगले ठेवण्यासाठी आपण काय केले पाहिजे ह्याच्याबद्दल देखील ते माहिती घेणार आहे. तर या पाठातून आपण कोणते विकास क्षेत्रे पूर्ण परिपूर्ण केली आहे, तर या पाठाद्वारे आपण फिजिकल म्हणजेच काय शारीरिक विकास विद्यार्थ्यांचा कसा झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले आहे. या व्यतिरिक्त आपण काय केलं आहे तर सामाजिक विकास, नैतिक विकास आणि भावनिक विकास झाला पाहिजे ह्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज किंवा काही माहिती दिली आहे ज्याच्यामुळे त्यांचा विकास होईल. या व्यतिरिक्त आपण हा पाठ शिकवला तरी कसा आहे, तर हा पाठ आपण इक्लेक्टिक अप्रोच म्हणजेच काय सगळे शैक्षणिक पद्धती एकत्र करून हा पाठ आपण शिकवलेला आहे. चला तर मग पाठाला सुरुवात करूया आणि 5 ज्ञानेंद्रियांबद्दल माहिती करून घेऊया. धन्यवाद.